नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं बी ए विनर या यूट्यूब चॅनलवर. पवित्र पोर्टल, शिक्षक भरती, त्यासोबतच स्पर्धा परीक्षांशी संबंधित प्रत्येक महत्त्वाचं अपडेट वेळेवर प्राप्त करण्यासाठी चॅनल जर अद्यापही सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण जर पदवीधारक असाल तर निश्चितच हा व्हिडिओ आणि जाहिरात तुमच्यासाठी आहे. जवळपास 3,850 पदांसाठी भरती केली जाणार आहे आणि यातील तब्बल 517 पदे ही महाराष्ट्रामध्ये भरली जाणार आहे. म्हणूनच या जाहिरातीचा निश्चितच फायदा घ्या. कॅटेगरीवाईज जागांचा तपशील बघितल्यास SC साठी 77, ST साठी 38, OBC साठी 139, EW साठी 51, तर जनरलसाठी 212 आणि टोटल आहेत 517. यातील लोकोमोटर डिसॅबिलिटीसाठी 6, हिअरिंग इम्पेअर्डसाठी 5, व्हिज्युअली इम्पेअर्डसाठी 5, सोबतच D&E यांच्यासाठीसुद्धा 5 पदे राखीव आहेत. आवश्यक पात्रता आपण या ठिकाणी बघू शकतो. ग्रॅज्युएशन इन एनी डिसिप्लिन फ्रॉम अ रेकग्नाइज युनिव्हर्सिटी ऑर एनी इक्विव्हलंट क्वालिफिकेशन रेकग्नाइज्ड ॲज सच बाय द सेंट्रल गव्हर्नमेंट. म्हणजेच कोणत्याही शाखेतील पदवी जर आपल्याकडे असेल तर आपण या ठिकाणी अर्ज करण्यास पात्र आहोत. त्यानंतर आपलं वय हे 30 वर्षापेक्षा जास्त नसावं हे सुद्धा या ठिकाणी लक्षात ठेवणं आवश्यक आहे. तर ह्या जागा कोणत्या पदासाठी आहेत, कोणत्या पदासाठी अर्ज मागविण्यात येत आहेत, तर ॲप्लिकेशन आर इन्व्हायटेड फ्रॉम एलिजिबल इंडियन सिटिझन्स फॉर अपॉइंटमेंट ॲज ऑफिसर इन स्टेट बँक ऑफ इंडिया. तर मंडळ अधिकारी या पदाच्या जवळपास 517 जागा आपल्या महाराष्ट्रासाठी आहेत. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा आहे ॲप्लिकेशन फी. SC ST PWD यांच्यासाठी कोणतीही फी आकारण्यात येणार नाही आहे, तर जनरल EWS आणि OBC यांच्यासाठी 750 रुपये फी असणार आहे. हाऊ टू अप्लाय, अर्ज कसा करायचा. कॅन्डिडेट्स कॅन अप्लाय ऑनलाईन ओनली फ्रॉम 27/7/2020 टू 16/8/2020, म्हणजे 27/7/2020 पासून 16/8/2020 पर्यंत आपल्याला अर्ज करता येणार आहेत. नो अदर मोड ऑफ ॲप्लिकेशन विल बी ॲक्सेप्टेड, म्हणजे ऑनलाईनशिवाय इतर कोणत्याही प्रकारचे अर्ज स्वीकारण्यात येणार नाही आहेत. अर्ज करण्यासाठी संबंधित लिंकसुद्धा या ठिकाणी प्रोव्हाइड करण्यात आलेल्या आहेत. संबंधित लिंकचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. सोबतच संपूर्ण जाहिरात डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला लिंकसुद्धा प्रोव्हाइड करण्यात येणार आहे. तर वयाच्या बाबतीत आपण बघितलं की 30 वर्षापर्यंत किंवा त्याच्यापेक्षा जास्त वय नसावं, परंतु काही कॅटेगरीजला याच्यामधून सूट देण्यात आलेली आहे. तर कोणकोणत्या कॅटेगरीजला आणि किती वर्षाची सूट देण्यात आलेली आहे बघूया. तर SC आणि ST च्या कॅन्डिडेटला 5 वर्षाची सूट आहे. अदर बॅकवर्ड क्लासेस यांच्यासाठी 3 वर्षाची, तर पर्सन्स विथ डिसॲबिलिटी यांना 15 वर्षाची याच्यामध्ये सवलत देण्यात येत आहे. त्यानंतर स्वातंत्र्यसैनिक, माजी सैनिक यांनासुद्धा 5 वर्षाचं एज रिलॅक्शन या ठिकाणी देण्यात येत आहे. त्यानंतर इतरसुद्धा खूप साऱ्या सूचना जाहिरातीमध्ये देण्यात आलेल्या आहेत. त्या जाहिरातीमधल्या सूचनासुद्धा जाणून घेणं महत्त्वाचं आहे. यासाठी तुम्हाला जाहिरात डाउनलोड करून घेणं अत्यंत गरजेचं आहे.